जय शिवराय। तर मित्रांनो, मी धीरज सालोगे स्वागत करतो तुमचं पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलवरती। तर आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी बॅकग्राऊंड दिले, तर याची डाउनलोड लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये भेटून जाईल। आणि या मटेरियलला आपला पासवर्ड असणार आहे आणि हा पासवर्ड तुम्हाला आपल्या याच व्हिडिओमध्ये 2 स्टेपमध्ये कुठेही भेटून जाईल। त्यामुळे तुम्हाला व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे। आणि जर तुम्हाला मटेरियल डाउनलोड करताना जर काही अडचण आली तर तुम्ही आपल्याला इंस्टाग्रामवरती मेसेज करू शकता। आपली इंस्टाग्रामची आयडी ही तुम्हाला स्क्रीनवरती मेन्शन मी केली आहे आणि लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये भेटून जाईल। जर तुम्हाला काही अडचण येत असेल तर मित्रांनो तिथे आपल्याला मेसेज करा। पासवर्ड विचारण्यासाठी प्लीज तिथे कोणी मेसेज करू नका। जरी तुम्ही पासवर्ड विचारण्यासाठी आपल्याला तिथे मेसेज केला तरी तुम्हाला मी तिथे पासवर्ड सांगणार नाहीये। मित्रांनो, व्हिडिओमध्ये पासवर्ड देत असतो त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघत चला, पासवर्ड तुम्हाला 100% भेटेल। आणि जर तुम्ही आपल्या चॅनलवरती फर्स्ट टाइम आला असाल आणि पुढे सुद्धा अशा प्रकारचे नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राइब नक्की करा। चॅनलला सबस्क्राइब केल्यानंतर जी काही नोटिफिकेशनची बेल असेल ती बेल सुद्धा ऑल वरती सेट करा, म्हणजे कसं मी जेव्हा व्हिडिओ टाकेल त्या व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला लगेच तिथे भेटून जाईल। ओके, चला तर मग मित्रांनो आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया आणि आपले जे काही बॅकग्राऊंड्स असतील ते तुम्ही एकदा बघून घ्या। तर मित्रांनो, हे बॅकग्राऊंड्स तुम्हाला कसे वाटले कमेंट करून नक्की सांगा आणि नेक्स्ट व्हिडिओ तुम्हाला कशावरती पाहिजे हे पण कमेंट करून नक्की सांगा। चला तर मग मित्रांनो पुन्हा भेटू अशाच एका नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओ सोबत। तोपर्यंत काळजी घ्या। जय हिंद, जय महाराष्ट्र।